हॅलो हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघालो आपल्या बाईकचं फ्रंट टायर जे आहे ना ते चेंज करायला. कारण रस्ता हो का असा आहे आपल्याकडला, त्याच्यामुळे टायर वॉरंटीच्या आधी खराब होऊन चालेल. वॉरंटीच्या आधी खराब झाले, जाऊन बघू त्याला काय म्हणते. जर वॉरंटीमध्ये येऊन जर भेटलं दुसरं तर ठीक आहे, नसेल तर मग नवीन टाकून घेऊ आपण आपल्या पैशानं. कारण जरुरी आहे, सारखी सारखी हवा उतरायली आणि पूर्ण असं डॅमेज झाले टायर. तर पोहोचल्यानंतर दाखवतो तुम्हाला. माळेगाव यात्रा आता सुरू, उद्यापासून टेंट लागलाय. जायचं आहे आपल्याला बी. त्याच्या आधी आपल्याला बाईक ठीक करून घ्यावं लागेल. असे रस्ते आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळं बाईकची वाट लागून चालली. आलो तर आपण भोशीकर टायर्सवर. आपला मित्र आहे इथं, त्याच्याकडून टाकून घेऊ आपण टायर. आ गए भोशीकर टायर पे. अभी बनाएंगे नया टायर, देखेंगे यहाँ पे. बघू तिथं आले आपण दुकानावर. हा माझा मित्र क्लासमेट धनराज जयस्वाल. हाय कर, हाय कर की. चलो बघूत आता टायर. सुरेश पाटील भाटवाडीकर सरबट काही बोलते पानचा टायर. चला टायर बघू आपण. दादा टायर दाखवा आम्हाला. फ्रंट टायर. फ्रंट टायर. हा तर आपला टायर कोणता आहे, कशाचा आहे? मॅक्स आपलं टायर फ्रंट टायर. दुसरं कोणता आहे? ते चांगलं आहे सर. आता बघू अपोलोमध्ये आहे. पहिले TVS टाकलं होतं आपण, ते वॉरंटी आधी गेले. काय झालं तर बघा त्याला सांगतोय. हे टाकलं होतं आपण TVSचं टायर. तर याचे येऊन गेले, पूर्ण गेले. आणि पंक्चर झालं ना, पंक्चर काढायला गेलं की असं गुबार यायला त्याचं. टायर जास्त चाललं तर ह्याची जी कॅपॅसिटी असते त्याच्यापेक्षा जास्त टायर चाललं क्षमता ते कमी होणार. मागचं ठीक आहे, नंतरला करू. चांगलं दाखवतो. TVSचं होतं, TVSचं नको. अजून थोडं हेवी ब्रँड दाखवू का? हां बघू आपण. दादाला बोललोय मी तुमच्या. लास्ट टाइम आपण इथंच टाकलं होतं TVSचं, तर यांचं म्हणणं आहे की रन जास्त झाल्यामुळे ते खराब झालंय. ठीक आहे, बघू आपण आता दुसरं घेऊन. मला वाटतं सिमेंट रस्त्यामुळे टायर खराब आहेत लवकर, है ना? सिमेंट रस्त्यामुळे खराब, जास्त रन असल्याने ते ना प्रॉब्लेम आल्या सिसी रस्त्यामुळे. हा सिसी रस्त्यामुळे आले. ते एक अपोलो मध्ये थोडा हेवी ब्रँड. अपोलोचं आपलं मागचं टायर आहे. पाठीमागचा अपोलो आहे. चांगलं कोणतं राहील? दुरीच चांगली. हो हा. तर आता आपण टाकायलोत. हे कोणतं आहे सर? काय अपोलोचं टायर आहे, फ्रंट साईडचं आपलं. तर TVSचं टाकलं होतं मागे, आणि आपल्या मागच्या टायरचा आहे कोणता आहे? बाईकचं टायर अपोलोचंच आहे. त्याच्यामुळे ठीक वाटतं. हे ग्रिप वगैरे चांगली नाही. ग्रिप वगैरे चांगले, टायर पण हेवी आहे. स्पोर्ट टायर आहे, स्पोर्ट बाईक टायर, स्पोर्ट टायर. ठीक आहे, चालतंय. आपण टाकून घेऊ अपोलोचं हे टायर. ओके चलो.
ते मागे हवा सुटत होती ना आपल्या टायरातनं, तर त्याच्यासाठी हे भाऊ आपल्याला स्पेशली त्याच्याकडे करून देते. हे हवा सुटणार नाही असं साईडनं. टायरची ग्रीप बसेल त्याला बहुतेक. टायर फिट करणं लाईव्ह आपल्या बाईकला. चला झालं आपलं नवीन टायर हे बाईकला. फ्रंट टायर टाकलो होतं आपण भोशीकर टायर. भोशीकर टायर्सवरती टाकलो आपण हे टायर. सर्विस ठीक आहे, इथं चांगली आहे. मित्र आहे माझा बालपणचा, तो टायर म्हणजे चेंज करून देतो इथं. आणि हे ऑनर आहेत मालक, जे आपल्याला पूर्वी बोललेत. तर तुम्हाला जर टायर वगैरे टाकायचं असेल कधी तर या इथं भोशीकर टायरवरती. तर चला जाऊ आता आपण बाईकवर, बघू कसं वाटतं आता नवीन टायर टाकल्यानंतर. चलो मिलते अगले वीडियो में. एक्चुअली बाय.